स्वराज का, शिवाजी राजे का, भगवे का। दैवत छत्रपती नमः दैवत छत्रपती दैवत छत्रपती नमः दैवत छत्रपती शिवा देवा वैना पालाना शिवा देवा। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे विवेक एडिट्स। मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एकदम खास झाला आहे। आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांवरती व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा असेल तर हा आपला व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण येथे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंगचे ट्युटोरियल आणत असतो। त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा। आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले। तिथून डाउनलोड करण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। टेलिग्राम चॅनलची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल। तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता सुरुवात करूया त्याच्या व्हिडिओ एडिटिंगला। मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आपलं काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे। मित्रांनो, हे जर ॲप तुमच्याकडे नसेल तर ते पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल। मित्रांनो, काइनमास्टर ॲप ओपन केल्यानंतर सर्कलवरती क्लिक करायचं आहे, 1:1चा रेशो सिलेक्ट करायचा आहे। रेशो सिलेक्ट केल्यानंतर इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे, एडिटिंगमध्ये जायचं आहे आणि पहिली जी डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप आहे लेअर ती आपल्याला 2.5 सेकंदांपर्यंत घ्यायची आहे आणि खाली स्क्रोल करून फिल स्क्रीनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे महाराजांचे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। त्यासाठी असे इमेजेस मी दिलेत ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचेत। हे इमेजेस ॲड केल्यानंतर राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। हे केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हा जो लास्टचा इमेज आहे तो जर कट झालेला दिसेल, हा नीट सेट करण्यासाठी कात्रीच्या समोरच्या चिन्हावरती जायचं आहे, याला असं नीट सेट करून घ्यायचं आहे इमेजला आणि नंतर बरोबरच्या चिन्हावरती टॅप करायचं आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। हे केल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर इथं प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, गेट मोडवरती यायचं आहे आणि इलॅस्टिक हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे। इफेक्ट डाउनलोड केल्यानंतर इथं पहिला इफेक्ट या इमेजला ॲड करून घ्यायचा आहे आणि याची ड्युरेशन 5 सेकंड ठेवायची आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। हे केल्यानंतर दुसऱ्या प्लसवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, या इलॅस्टिकमध्येच जायचं आहे आणि इथं 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आणि याची ड्युरेशन पण 0.5 सेकंड ठेवायची आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर थर्ड प्लसवाल्या आयकॉनवरती थर्ड इफेक्ट इथं ॲड करायचा आहे, याची पण ड्युरेशन 0.5 ठेवायची आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजेसला क्रमाक्रमाने असे इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत। सगळ्यांची ड्युरेशन आपल्याला 0.5 ठेवायची आहे। तर मित्रांनो, मी इमेजेसला इफेक्ट्स ॲड करून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप। तर मित्रांनो, माझे सर्व इमेजेसला इफेक्ट्स ॲड करून झाले आहेत। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं सेकंड इमेजवरती क्लिक करायचे आहे, याची ड्युरेशन एकदम कमी करायची आहे। थर्ड इमेजवरती क्लिक करून याची ड्युरेशन एकदम कमी करायची आहे। असे मागच्या पूर्ण इमेजेसची ड्युरेशन अशी एकदम छोटी करून घ्यायची आहे। मित्रांनो, आपल्याला एकदम अशी पूर्ण छोटे करून घ्यायचे त्यांना। लास्टचा इमेज पण असा पूर्ण छोटा करायचा आहे। स्टार्टिंगला जायचं आहे, त्यानंतर पहिल्या इमेजवरती क्लिक करून इथे क्लिक करून याची जी ड्युरेशन आहे ती आपल्याला 1.5 सेकंड ठेवायचे आहे। त्यानंतर आपल्याला मित्रांनो इथे एक्सपोर्ट ऑल ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा आहे, लगेच एक्सपोर्ट होऊन जाईल। हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर मित्रांनो बॅक घ्यायचं आहे आणि काइनमास्टर ॲपच्या मेन विंडोवरती यायचं आहे। इथे आल्यानंतर इथं वापस सर्कलवरती क्लिक करायचं आहे, 1:1चा रेशो सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन याची फिल स्क्रीन हा ऑप्शन इनेबल करायचा आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। आता आपल्याला पहिले हे 2 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत, हा एक इमेज ॲड करायचा आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर याला असं पूर्ण पुढे घ्यायचं आहे, इथं स्टार्टिंगला येऊन ऑडिओमध्ये जायचं आहे आणि मी आपला जो ऑडिओ आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। मी लगेच ऑडिओ ॲड करून घेतोय। ऑडिओ आपल्याला इथे ॲड करायचं आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। हे केल्यानंतर या इमेजवरती क्लिक करायचं आहे, पहिल्या इमेजवरती, आणि याची ड्युरेशन मित्रांनो आपल्याला अशी 5.900च्या आसपास घ्यायची अशी।
922 ओके. हे केल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर गेट मोरवरती यायचे खाली स्क्रोल करून आणि विनर स्प्लॅश हा इफेक्ट डाउनलोड करायचा आणि यातील 3rd नंबरचा इफेक्ट इथे द्यायचा आहे आणि राईट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आता यात सेकंड इमेजवरती क्लिक करायचं आणि याची ड्युरेशन आपल्याला इथे अशी 8.327 सेकंदांपर्यंत घ्यायची आहे. हे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता इथे स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरवरती यायचं आहे, मीडियावरती यायचं आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे, व्हाईट कलरचा बॅकग्राऊंड चूज करायचा आहे. त्यानंतर इथे त्या कलरवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं ऑरेंज कलर सिलेक्ट करायचा आणि राईट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कात्रीच्या समोरच्या चिन्हावरती जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे आणि बॅक घेऊन याला ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि ब्लेंडिंग याची मल्टिप्लाय करायची आणि बॅक घेऊन याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन याचं तर पल्स ठेवल्यानंतर मित्रांनो याला इथं बॅक घ्यायचं आहे आणि याला पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचं आहे इथपर्यंत. हे केल्यानंतर आपल्याला मीडियावरती यायचं आहे आणि आत्ता जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो इथे आपल्याला ॲड करायचा आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो आपल्याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, स्पीडमध्ये यायचं आहे आणि याची स्पीड आपल्याला अशी 1 पॉईंटनं कमी करून घ्यायची आहे, 0.9x अशी करून घ्यायची आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे आणि 3 डॉट्समध्ये जाऊन याचा एक डुप्लिकेट बनवून घ्यायचा आहे. हे केल्यानंतर मित्रांनो इथं प्लसवाला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ॲक्सलरेशनमध्ये जायचं आहे आणि इथला 3rd नंबरचा इफेक्ट इथे ॲड करायचा आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथल्या या प्लसवाला आयकॉनवरती क्लिक करून इथे पण ॲक्सलरेशनमध्ये जाऊन इथला 3rd नंबरचा इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. 3rd नाही तर 4th पण करू शकता मित्रांनो. मी इथे 4th नंबरचा इफेक्ट ॲड करतो. हे केल्यानंतर या आपल्याला वापस त्या ऑरेंज कलरच्या लेअरवरती क्लिक करून याला पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचं आहे. हे केल्यानंतर मित्रांनो इथे यायचं आहे आपल्याला, हा जो निळी पट्टी दिसते आपल्याला या इफेक्टवाली, तिथे यायचं आहे, लेअरवरती यायचं आहे, मीडियावरती यायचं आहे आणि हा स्मोकवाला व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे आणि कात्रीच्या समोरच्या चिन्हावरती जाऊन याला स्प्लिट स्क्रीन करायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग स्क्रीन करायची आहे आणि बॅक घ्यायचं आहे. हे केल्यानंतर यालाच असं थोडंसं पुढे घ्यायचं आहे जेव्हा ही निळी पट्टी संपते. त्यानंतर कात्रीवरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेडवरती क्लिक करायचं आहे. बॅक घेऊन आउट ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याला फेड आउट ॲनिमेशन द्यायचं आहे आणि राईट ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती जायचं, मीडियावरती यायचं आहे आणि आपल्याला या व्हिडिओवरती बॉर्डर ॲड करायची आहे आणि त्याला कात्रीच्या समोरच्या चिन्हावर जाऊन फुल स्क्रीन करायचं आणि बॅक घेऊन याला पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचं आहे. हे केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ झाला आहे. आता आपण व्हिडिओ एकदा प्ले करून बघूयात. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ झालेला आहे. त्यानंतर इथे एक्सपोर्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूयात एका लवकरच नवीन व्हिडिओसोबत.